थोडे स्थिरवण्यासाठी रस्त्यानेच अडवले रस्ते आम्ही भटकेच राहिलो. गेला काळ पुढे जरी आम्ही तिथेच राहिलो. दगडांनी पांघरली वस्त्रे आम्ही उघडेच राहिलो. सर एक कविता सादर करतोय, आपली परवानगी असेल तर. माथ्यावर विरळ झालेल्या पिकलेल्या केसांचे दुःख न बाळगता. तुम्ही सगळे प्रज्ञावंत मंडळी आहात, हुशार माणसं आहात. जर समजून घेतले, एखादी टाळी वाजवली, कळलं तर मी बायकोला सांगेन की कार्यक्रम सक्सेस झाला असेल. माथ्यावर विरळ झालेल्या पिकलेल्या केसांचे दुःख न बाळगता तिला फणीने जोर लावून केस विंचरताना आणि केसांचा पुंजका पडक्या भिंतीच्या बिळात जपून ठेवताना पाहून मी तिला सहज विचारले. रिपीट करतोय. माथ्यावर विरळ झालेल्या पिकलेल्या केसाचे दुःख न बाळगता फणीने जोर लावून केस विंचरताना आणि केसांचा पुंजका पडक्या भिंतीच्या बिळात जपून ठेवताना मी तिला सहज विचारले, माय, अगोदरच माथ्यावर विरळ झालेल्या केसाला का उलबाडून काढतेस? माय, अगोदरच माथ्यावर विरळ झालेल्या केसांना का उलबाडून काढतेस? तेव्हा ती काहीशी मिश्किल हसत म्हणाली, अगं आपल्याच माणसाने माझ्याच लांब केसाने गोड गोड बोलून माझाच गळा कापल्यापासून. अगं माझ्याच माणसाने माझ्याच लांब केसाने गोड गोड बोलून माझाच गळा कापल्यापासून माझ्या लांब सडक केसावरचा विश्वासच उडून गेला. माझ्या लांब सडक केसावरचा विश्वासच उडून गेलाय. मी तेव्हापासून विकत असते केसांचे पुंजके आणि जमवत असते 4 पैसे पुन्हा कुणाच्या मानेवर मान टाकावी लागू नये म्हणून. पुन्हा कुणाच्या मानावर मान टाकू लागू नये म्हणून. धन्यवाद.